नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी प्रमोद पाटील. आपले माझ्या कोल्हापुरी किचन्स या यूट्यूब चॅनलमध्ये अत्यंत मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, काळ्या वाटाण्याची भाजी ही एक पारंपरिक भाजी मानली जाते. महाराष्ट्रात ही भाजी सगळीकडेच बनवली जाते, परंतु या भाजीचा जास्त मान जो आहे तो कोकणात असतो. कोणताही सण असू देत, शुभकार्य असू देत, ही भाजी हमखास बनवली जाते. अशी ही पारंपरिक पद्धतीची भाजी आम्ही आज आमच्या कोल्हापुरी किचन्समध्ये बनविणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी जे साहित्य लागतं ते पुढील प्रमाणे आहे. साधारण 1 ते 1.5 पळी तेल घ्यायचं आहे. एक छोटा कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे फोडणीसाठी. अर्धा चमचा हिंग, 4 ते 5 पाकळ्या लसूण, अर्धा इंच अद्रक आणि 4 ते 5 पाने कढीपत्त्याची घ्यायची आहेत. 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, थोडीशी कोथिंबीर, 4 ते 5 नग काळी मिरी आणि लवंग घ्यायची आहे. 1 मोठा टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. 1 मोठा चमचा तीळ, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. 3 चमचे हा घाटी मसाला घेतलेला आहे आम्ही लाल तिखट. 1 चमचा हळद, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, अर्धा वाटी सुका खोबरं किसून घ्यायचं आहे. 1 मोठा कांदा अशा प्रकारे चिरून घ्यायचा आहे आपल्याला वाटण्यासाठी. आणि हे 150 ग्रॅम आम्ही काळे वाटाणे घेतलेले आहेत. त्याला काल दुपारी आम्ही भिजत ठेवले होते. त्यानंतर त्याच्यातलं पाणी गाळून एका रुमालामध्ये बांधून ठेवले होते आणि आज संध्याकाळपर्यंत त्याला छान मोड आलेले आहेत. आता या काळ्या वाटाण्याच्या आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरला. हे जे काळे वाटाणे आहेत ते आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि कुकरला त्याच्या मी 4 ते 5 बोललो होतो, पण हे जे वाटाणे आहेत ते थोडेसे कडक असल्यामुळे आपल्याला 6 ते 7 शिट्ट्या करून घ्याव्या लागणार आहेत त्याच्या. तर त्या आपण करून घेऊयात. तर सर्वप्रथम आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्या भाजीला जे लागतं त्यासाठी. म्हणून आपण कांदा, खोबरं, टोमॅटो, लसूण, अद्रक हे भाजून घेणार आहोत. त्यासाठी थोडंसं आपण तेल टाकून घेऊयात पॅनमध्ये. तर सर्वप्रथम आपण लवंग आणि काळी मिरी जी आहे ती या तेलामध्ये टाकून देऊयात. आता थोडेसे सफेद तीळ टाकून घेऊ. अद्रक आणि लसूण टाकून घेऊयात. आता बडीशेप आणि धने जे आहेत ते आपण भाजून घेऊयात. तर आता आपण खोबरं भाजून घेऊयात आणि त्यासोबत टोमॅटो आणि कांदा देखील भाजून घेऊ. आणि लास्टला आपण हा टोमॅटो जो आहे तो भाजून घेऊयात. आपण साधारण 1 मोठा टोमॅटो चिरून घेतला होता. त्यातला थोडासा जो टोमॅटो आहे तो आपल्याला वाटणात टाकायचा आहे आणि थोडासा टोमॅटो आपण बाजूला ठेवलेला आहे जो आपण भाजीमध्ये नंतर टाकणार आहोत. तर आता हा जो मसाला आहे तो छानपैकी परतून झालेला आहे. तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि मिक्सरला वाटून घेऊयात. तर आता हा जो मसाला आहे तो आपण बारीक वाटून घेऊयात मिक्सरला. हा जो मसाला आहे तो आपला छानपैकी बारीक वाटून झालेला आहे. आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडेसे काळे वाटाणे वाटून घेणार आहोत आणि याची छानपैकी पेस्ट करून घेणार आहोत. ह्याची पेस्ट आपण जेव्हा भाजीमध्ये टाकू त्यामुळे भाजीला एक प्रकारचा थिकनेस येणार आहे आणि चांगली टेस्ट देखील येणार आहे. तर हे काळे वाटाणे आम्ही वाटून घेतो. आता आपण कृतीकडे वळणार आहोत. त्यासाठी हा टोप जो आहे तो आपण गरम करत ठेवला आहे गॅसवरती. त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. आता या तेलामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकून घेऊयात. 1 चमचा जिरं टाकून घेऊयात. कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात. फोडणीचा कांदा टाकून घेऊयात. आता आपला कांदा छान फ्राय झालेला आहे. त्यामध्ये मसाले टाकून घेऊयात.
3 चमचे आपण तिखट मसाला टाकून घेतलेला आहे. 1 चमचा गरम मसाला टाकून घेतोय आपण आता. 1 चमचा हळद, अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे आता. आणि आता आपण टोमॅटो टाकून घेऊयात. हा थोडासा टोमॅटो आपण भाजीसाठी ठेवला होता आणि अर्धा टोमॅटो आपण वाटणामध्ये टाकला होता. आणि आपण काळ्या वाटाण्याची जी पेस्ट करून घेतली होती ती या मसाल्यामध्ये टाकणार आहोत. आता आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण टाकून घेऊयात या मसाल्यामध्ये. काळ्या वाटाण्याच्या पेस्टमुळे एक छान थिकनेस आलेला आहे, आपण पाहू शकता. हा जो मसाला आहे तो छानपैकी आता भाजलेला आहे आणि त्याला तेल पण सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात. आता या मसाल्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात थोडंसं. आणि आता या मिश्रणाला छान उकळी आली की मग त्यामध्ये वाटाणे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हा जो मसाला आहे तो शिजलेला आहे. त्यात आपण जे पाणी टाकलं होतं ते पण सुकलेलं आहे. तर आता आपण या मसाल्यामध्ये काळे वाटाणे टाकून घेऊ शकतो. आता या काळ्या वाटाण्याच्या भाजीला पण छान उकळी आली आहे आणि काळ्या वाटाण्याचा जो स्वाद आहे तो पण छान घुमतोय माझ्या आजूबाजूला. ॲक्च्युली काळ्या वाटाण्याची जी चव आहे ती तुम्ही जर चाखून बघाल तर तुम्हाला नॉनव्हेजची आठवण देखील येणार नाही, अशी साधारण त्याची चव असते. तर या भाजीला आता उकळी आलेली आहे. यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात, जेणेकरून त्याचा जो स्वाद आहे तो अधिक होईल आणि ती फारच रुचकर लागेल. तर आता या भाजीला आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तर फायनली आपली काळ्या वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. फारच स्वादिष्ट ही भाजी झालेली असणार. काळ्या वाटाण्याचं एक वेगळं स्थान आहे एका कडधान्यांमध्ये. आणि ही जी भाजी आहे ती आपण आंबोळीसोबत खाऊ शकतो, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकतो. कोल्हापुरातला आणि कोकणामध्ये ही जी भाजी आहे ती जास्त प्रमाणात बनवली जाते आणि सोबत वडे दिले जातात खायला. तरी ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखीन तुम्हाला कोणती रेसिपी बघायची असेल तरी देखील मला तुम्ही कमेंट करून सांगा. मी बनवायचा नक्की प्रयत्न करेन. चला तर मग तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये एखादी नवीन रेसिपी घेऊन. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.